नमस्कार, आज आपण काही आसनं बघणार आहोत जे की महिलांच्या म्हणजे इरेग्युलर पीरियड्सच्या प्रॉब्लेमवरती रामबाण अशी आसनं आपण आज बघणार आहोत। तर चला बघूया ती आसने कोणकोणती आहेत जी महिलांच्या मासिक पाळीमध्ये फायदा करू शकतात, ज्यांना इरेग्युलर म्हणजे कधी येतात कधी पीरियड्स येत नाही अशा स्थितीमध्ये जी आसने आहेत ती त्यांना कशी प्रकारे कशा प्रकारे जी मदत करू शकतात ते आपण आज बघणार आहोत। तर यामध्ये जे पहिलं आसन आहे ते म्हणजे मालासन। त्यासाठी आपण पहिलं वज्रासन मध्ये बसायचे जे की मी अगोदर बसलेलो आहे। तर यानंतर यामध्ये काय करायचं आपल्याला, अशा प्रकारे आपल्याला बसण्याच्या स्थितीमध्ये यायचंय। या बसण्याच्या स्थितीमध्ये आल्यानंतर आपल्याला आपल्या पायांमध्ये अंतर घ्यायचंय। पायांमध्ये अंतर घेतल्यानंतर आपल्या पायांची बोट जी आहे बाहेरच्या दिशेने करायची, हात जोडायचे आपले एल्बो जे आहे एल्बोज म्हणजे जवळपास आपले फोरआर्म सोबत ठेवायचे। यानंतर काय करायचंय, आपले जो एल्बोज आहे आतल्या दिशेने गुडघ्याच्या आतल्या दिशेने अशा प्रकारे लांबायचे आणि हळूहळू आपले नीज प्रेस करायचे आपल्या एल्बोजनं आणि आपले जे पाम्स आहेत नमस्कार मुद्रामध्ये ते आपल्या चेस्टकडे घेण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून हे जे आसन परफेक्ट तुमचं होईल। या आसनामध्ये आपल्याला काही क्षण थांबायचे म्हणजे आपण 10 ब्रेथ थांबू शकतो किंवा तुम्ही 10 काउंट सुद्धा यामध्ये करू शकता। 10 काउंट केल्यानंतर तुम्ही हे आसन सोडायचं आहे, हळूच वापस यायचं आहे, परत यायचं आहे, हळूच यायचं आहे आणि अशा प्रकारे हे तुमचं आसन झालेलं आहे। तर यामध्ये दुसरं जे आसन आहे ते म्हणजे उष्ट्रासन कॅमल पोज। यामध्ये जाण्यासाठी आपल्याला प्रथमतः काय करायचं, वज्रासन मध्ये येणे आल्यानंतर आपल्याला आपल्या गुडघ्यांवरती उभा राहायचं आहे। यामध्ये आल्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्या गुडघ्यांमध्ये अंतर ठेवायचे आणि अंतर ठेवल्यानंतर आपल्याला जे आहे मी साईडच्या व्ह्यू दाखवतो तुम्हाला, अंतर ठेवल्यानंतर आपल्याला हळूच आपल्या उजव्या हाताची हथेली जी आहे आपल्या हिलवरती टाचेवरती ठेवायची आहे, पुन्हा डाव्या हाताची डाव्या हिलवर टाचेवर ठेवायची आहे आणि तिथे आपल्याला काही क्षण थांबायचं आहे। आपली हनवटी आपल्या छातीकडे राहील अशा पद्धतीनं 10 काउंट झाल्यानंतर हळूच आसन सोडायचं आहे आणि परत यायचं आहे। तर यामध्ये जर तुम्हाला हातांच्या हातेली म्हणजे थळ हात जर तुम्हाला टाचेवर ठेवण्यासाठी थोडासा त्रास होत असेल तर तुम्ही कमरेवर हात ठेवायचे आणि आपल्या हिप्सला पुढे ढकलायचे, कमरेला पुढे ढकलायचे आहे अशा प्रकारे येथे सुद्धा तुम्ही 10 सेकंद थांबायचे, हळूच परत यायचंय आणि आपल्याला आराम करायचा आहे। तर यामध्ये आपल्याला जे आहे तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकता। जर तुम्हाला गुडघ्यांचा त्रास असेल तर गुडघ्यांच्या खाली तुम्ही काही टॉवेल वगैरे फोल्ड करून ठेवू शकता, तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता। यानंतर जे आसन आहे ते म्हणजे धनुरासन, ज्याला आपण बोपोज इंग्लिशमध्ये म्हणतो। तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला अगोदर पोटावरती झोपायचं आहे। पोटावरती झोपल्यानंतर आपल्याला हळूच आपले पाय फोल्ड करायचे आणि आपल्या अँकल्सला पकडायचंय, आपल्या घोट्यांना पकडायचंय आणि हळूहळू वरती येण्याचा प्रयत्न करायचा आहे। तुम्ही जेवढं वरती आहे तेवढं चांगलं आणि वरती बघण्याचा प्रयत्न करा। जर मानेचा त्रास असेल तर समोर बघितलं तरी चालेल। यामध्ये सुद्धा आपल्याला काही क्षण थांबायचंय, 10 काउंट करू शकता आणि हळूच परत यायचंय आणि आसन सोडायचंय। यानंतर आसन येतंय ते म्हणजे डाऊनवर्ड डॉग किंवा अधोमुख धनुरासन। तर यामध्ये काय करायचं, अधोमुख धनुरासन मध्ये आपल्याला डाऊनवर्ड डॉग पोझिशन मध्ये काय करायचं, आपल्याला अशा प्रकारे हात ठेवायचे खाली, गुडघे ठेवायचे खाली, पायांचे बोटे आतमध्ये आणि आपल्या स्वतःला वरती उचलायचंय अशा प्रकारे वरती घ्यायचंय। पायांमध्ये अंतर आहे, हे झालं आपलं डाऊनवर्ड डॉग। इथे सुद्धा तुम्ही काही क्षण थांबायचंय म्हणजे 10 सेकंद किंवा 10 काउंट। इथे 10 काउंट झाल्यानंतर आपल्याला जे आहे हळूच परत यायचंय आणि आराम करायचा आहे। यानंतर जे आसन आहे ते म्हणजे मत्स्यासन। मत्स्यासन करण्यासाठी किंवा आपण ज्याला सरळ मत्स्यासन किंवा सरळ फिश पोज असं म्हणतो, सिंपल फिश पोज, त्यासाठी आपल्याला काय करायचं, पहिलं सुपाईन पोझिशन मध्ये म्हणजे पाठीवरती झोपायचं आहे। पाठीवरती झोपल्यानंतर आपल्याला आपल्या दोन्ही पाय सोबत ठेवायचे, हातांचे कोपरे खाली ठेवून आपल्याला वरती यायचंय। वरती आल्यानंतर आपल्या पायांच्या बोटांकडे बघायचे आणि आपले
छाती वरती करून पाठीमध्ये आर्च करून आपलं डोकं खाली ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर आपले हात आपल्या पोटावरती ठेवू शकता आणि तिथं तुम्ही काही क्षण थांबायचं आहे. आता हळूच परत यायचं आहे, आपल्या पायांच्या बोटांकडे बघायचं आहे आणि आराम करायचा आहे. तर अशा प्रकारे जे आहे आपण काही आसनं बघितले आहे, जेणेकरून जो महिलांचा प्रॉब्लेम आहे इरेग्युलर पिरियड्सचा तो दूर होईल आणि त्यांना मनात शांती लाभेल. तर अशा प्रकारे जे आहे आपण ही आसनं करायची आहे, रेग्युलर बेसिसवर ही आसने करायची आहे. तर यामध्ये महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी टिप्स यासाठी मी देईन की त्यांनी जी स्ट्रेसफुल लाईफ आहे त्यापासून थोडंसं दूर राहायचं, म्हणजे ताणतणाव घ्यायचा नाही, स्ट्रेस घ्यायचा नाही, कशाचंही टेन्शन घ्यायचं नाही. कारण बऱ्याचशा गोष्टीचा म्हणजे आपल्या टेन्शनचा जो परिणाम आहे आपल्या हेल्थवरती होतो आणि यामध्ये महिलांसाठी इरेग्युलर पिरियड्सचा जो प्रॉब्लेम आहे त्यामध्ये सुद्धा स्ट्रेसचा जो वाटा आहे तो भरपूर आहे. तर त्यामुळे स्ट्रेस टेन्शन ह्या सगळ्या गोष्टींपासून थोडंसं दूर आपल्याला स्वतःला सुद्धा ठेवायचं आहे. तर अशाच प्रकारे हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुमच्या आरोग्यासाठीच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.